नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालन युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण कुंभेज येथे अमोल कुलकर्णी यांच्या शेळी फार्मवर आलेलो आहोत। तर त्यांच्याकडून आपण काय माहिती जाणून घेणार आहोत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया। सांगा नाव तुमचं। मी अमोल कुलकर्णी, मी पुण्याला ॲकर सोल्युशन मध्ये कामाला होतो। तिथलं काम सोडून मी इकडं म्हणजे शेळी फार्म करण्यासाठी आलो। तर मला 6 महिने चालू करून झाले, त्यामध्ये माझा जवळजवळ व्यवस्थित फायदा झालेला आहे। बऱ्यापैकी शेळ्या वेल्या आणि वेल्यानंतर मी त्याची विक्री करून परत नवीन त्याच्यापासून पाठरे विकत घेतली। ट्रेनिंग वगैरे कुठे? ट्रेनिंग मी पुण्यातच घेतलं। अच्छा, मिटकॉनला घेतलं का? बरं। आणि शेळीची निवड कुठली उस्मानाबादीचीच केली? शेळीची उस्मानाबादी निवड केली आणि बिटलचा बोकड मी अनगर मधून घेतला। हा बोकड आहे का तो? हा बोकड। किती रुपयाला घेतला? हा 22,000 रुपयाला घेतला। किती वजन होतं त्यावेळेस? तो 1.5 वर्षाचा होता, म्हणजे 14 महिन्याचा होता। असं आहे का? ह्याच्यावरची आता गाप जाऊन शेळ्या वगैरे वेलेत का काय? होय, वेल्यात की। त्याची पिल्लं वगैरे पाहायला मिळतील का? पिल्ल त्याची ते पहिलं पिल्लू आहे इथं, आता जन्मलेलं आहे का? माझ्यावरती आहेत इथं, असं आहे का? म्हणजे गाभण झालेल्या आहेत शेळ्या। तुम्ही बिटल जातीचं बोकड का निवडलं? कारण कसं आहे की 100 दिवसामध्ये त्याचं वजन 18 ते 20 किलो पर्यंत येतं। बाकीच्या आता उस्मानाबादी क्रॉस केलं तर त्याला जवळजवळ 7-8 महिने जातात, पण हे 100 दिवसामध्ये 18 ते 20 किलो पर्यंत आपण नेऊ शकतो। म्हणजे त्याच्यात व्यवस्थित लक्ष देऊ, म्हणून ह्या जातीची निवड केली। बिटल जातीची शेळ्या उस्मानाबादी आहेत ना? हा, शेळ्या उस्मानाबादी। शेळ्या दाखवा आम्हाला, कुठल्या म्हणजे कुठून आणलेत काय? उस्मानाबादी आहेत ना ह्या? ह्याची खरेदी कुठून? पुण्यावरून केली का? पुण्यावरून केली। बर, मग नोकरी सोडून शेळी पालन कशासाठी काय? कारण मला माझं स्वतःच काहीतरी पाहिजे होतं। असं आहे का? हा, हे नोकरी दुसऱ्याचं किती दिवस चाकरी करायची? बरोबर। शेवटी नोकरी प्रायव्हेट मधली नोकरी कशी की ते प्रायव्हेटच आहे। बरोबर, आपल्याला स्वतःचा व्यवसाय काहीतरी पाहिजे म्हणून शेळी पालनामध्ये वळलं। आणि आपलं स्वतःचं शेत असल्यामुळे त्याच्यामध्ये चारा वगैरे लावलाय मी। चाऱ्याची कोणती कोणती लागवड केली? सुबाबळ, दशरथ घास, परत मार्वेल, परत अजून हे काय म्हणतात त्याला, शेवरी आणि गिन्नीगोल। गिन्नीगोल जरा कमी खात्यात, पण बाकीचं दशरथ घास आणि सुबाबळ भरपूर प्रमाणात खात्यात। आणि दिवसाचा दिनक्रम सांगा आम्हाला, म्हणजे सकाळी सोडता का फिरायला वगैरे? सकाळी मी कसं आहे की पहिलं सोडत नव्हतं, पण चव्हाण डॉक्टर म्हणून आहेत आमच्याकडे, विजिट करायला येतात इथं। तर ते चव्हाण डॉक्टर म्हणले की सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास बाहेर फिरायला घेऊन जावा, तब्येत सुधारत। आणि मग मी सकाळी 1 तास, 1-1.5 तास फिरायला घेऊन जातो आणि संध्याकाळी 1-1.5 तास। तर शेळ्यांची आता माझी चांगली तब्येत सुधारली, फक्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी केलं। चालतंय। आणि वैरण किती, सकाळी किती वाजता टाकता, परत संध्याकाळी खुराक वगैरे काय? संध्याकाळी मी 7:30ला खुराक टाकतो, मका शेळ्यांसाठी आणि गहू बोकडासाठी। मला म्हणजे हे चव्हाण सरांनीच सांगितलंय मला। गव्हाणीची वगैरे आम्हाला माहिती सांगा तुमच्या। गव्हाण मी ही अनगरमध्ये मोहोळमध्ये बनवून घेतली। गव्हाणीचे फायदे काय? गव्हाणीमध्ये कसं आहे की चारा वाया जात नाही। बरोबर। आणि समजा जर याच्यामध्ये जर ठेवला तर ते व्यवस्थित असं पायावरती ठेवून सुबाबळ वगैरे त्याचे फाटे टाकले तर ते व्यवस्थित खाऊ शकते, खातात आणि वाया जात नाही, वाया जात नाही। खुराक वगैरे ह्याच्यामध्ये टाकतो। असं आहे का? शेळ्यांची काय तुमच्या वैशिष्ट्य, म्हणजे काय 3 पिल्ल्याची शेळी वगैरे काय? एखाद्या शेळीची 3 पिल्लं अजून तर दिले नाहीत, 2-2 दिलेले आहेत बऱ्यापैकी। 3 कसं की पहिल्यांदा आता मी जिथून घेतलं होतं त्यांनी सोजत क्रॉस केले होते त्याला। असं आहे का? हा, तर ते सोजतचे पिल्लं होते, ते आपल्या इथं कसं सोलापूर भागामध्ये सोजत वगैरे काय चालत नाही, तर इथल्या लोकांना काळ कलर पाहिजे आणि शिंग पाहिजेत आणि व्यवस्थित आकार दिसला पाहिजे। आणि भुंड जर असेल तर यात्रेला वगैरे चालत नाही आपल्या इथला। आता भविष्यात किती शेळ्यांचं प्लॅनिंग आहे करायचं? माझा भविष्यामध्ये 100च्या वरती जाण्याचा प्लॅनिंग आहे। पूर्ण बंदिस्त का अर्ध बंदिस्त? अर्ध बंदिस्त। पूर्ण बंदिस्त केलं असतं, पण काय की त्याला आता कसं की आतमध्ये जर बघितलं मी हे करून, कॅल्शियमची कमतरता कमी पडते, नक्या वाढल्या जातात, नक्या पण वाढतात ना? नक्या वाढतात। आणि काय की
प्लॅस्टिक खा, कुठं खा असं करतात. बाहेर जर आधी ज्यावेळेस मी नुसतं बंदिस्त करत होतो त्यावेळेस मोबाईल कुठं चार्जिंगला लावला काय केला तर पूर्ण त्याचं प्लॅस्टिक खाऊन टाकत होते. पण आता ज्यावेळेस पासून मी बाहेर न्यायला चालू केलंय प्रमाण कमी आहे, बंद केलंय. चालतंय. म्हणजे बाहेरचं जीवनसत्व जास्त असतं. बरोबर. असेच आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पशुपालन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबायचे विसरू नका. धन्यवाद.